प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर। केर येथील प्रस्तावित एमसँड कृत्रिम वाळू प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांनी आज मोठ्या संख्येने एकत्र येत तीव्र विरोध दर्शवला। प्रकल्पाच्या स्थळ पाहणीसाठी महसूल विभागाचे अधिकारी दाखल होताच ग्रामस्थांनी शांततापूर्ण पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली। ग्रामस्थांचा तीव्र विरोध लक्षात घेऊन मंडळ अधिकारी कांचन गवस व तलाठी कल्पना घुले यांनी ग्रामस्थांचा विरोध असल्याचा पंचनामा करून प्रस्तावित स्थळाची पाहणी रद्द केली। स्थळ पाहणी रद्द झाल्यानंतर याच दिवशी केर भेकुर्ली ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली। ग्रामसभेत प्रस्तावित एमसँड प्रकल्पामुळे पर्यावरण, जलस्रोत, जलसंपदा तसंच गावाच्या भविष्यातील विकासावर होणाऱ्या संभाव्य परिणामांबाबत सविस्तर चर्चा झाली। चर्चेनंतर केर गावात एमसँड प्रकल्प नको असा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला। हा ठराव प्रेमानंद देसाई यांनी मांडला असून त्यास तेजस देसाई यांनी अनुमोदन दिलं। उपस्थित ग्रामस्थांनी ठरावाला एकमुखी पाठिंबा देत गावच्या पर्यावरण आणि नैसर्गिक संपत्तीच्या रक्षणासाठी एकजूट कायम ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला। ग्रामसभेत माजी सरपंच प्रेमानंद देसाई, तुषार देसाई, संजय सावंत, बाबू गवस, पर्यावरण प्रेमी कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे तसंच ॲडव्होकेट सोनू गवस यांनी एमसँड प्रकल्पामुळे पर्यावरण, पाणी, शेती, जैवविविधता आणि ग्रामविकासावर होणाऱ्या संभाव्य परिणामांची माहिती ग्रामस्थांना दिली। तसंच भविष्यात हा प्रकल्प रद्द करण्यासाठी कायदेशीर आणि लोकशाही मार्गाने लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला। यावेळी ग्रामस्थांनी स्पष्टपणे सांगितलं की गावच्या विकासासाठी पर्यावरणपूरक प्रकल्पांना त्यांचा पाठिंबा राहील, मात्र जंगल, नदी आणि नैसर्गिक संसाधनांना धोका निर्माण करणारा कोणताही प्रकल्प स्वीकारला जाणार नाही। या आंदोलनात केर भेकुर्ली ग्रामस्थांनी उल्लेखनीय एकजूट दाखवली। ग्रामसभेत सरपंच रुक्मिणी नाईक, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसंच महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते। ग्रामस्थांच्या एकमुखी भूमिकेमुळे एमसँड प्रकल्पाविरोधातील लढ्याला अधिक बळ मिळाल्याचं यावेळी व्यक्त करण्यात आलं।